आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। सिंधुदुर्गात पेट्रोल डिझेल तुटवडा नाहीये। बातम्या पाहून काही जण टाकी फुल करतात, त्यामुळे पॅनिक होऊ नका असं आवाहन आमदार निलेश राणेंनी केलंय। महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ही संकल्पना मांडली की आता देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेबांना 75 वर्ष पूर्ण होत आहेत या वर्षी। तर त्या संकल्पनेतून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये नमो उद्यान यावं, ही संकल्पना घेऊन आजचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाचं आज भूमिपूजन झालं। लवकरात लवकर काही महिन्याच्या कालावधीमध्येच हा प्रकल्प पूर्ण होईल। त्यासाठी सगळे कामाला लागलेले दर्जेदार एक उद्यान नागरिकांना मिळेल आणि खास करून मी पालकमंत्री नितेश राणे यांचेही आभार मानतो। जिल्ह्यामध्ये त्यांनी कुडाळ निवडलं आणि कुडाळमध्ये नमो उद्यान होतं आहे, एकमेव सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं सध्या तरी। त्यासाठी मी पालकमंत्री साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि एक दर्जेदार वास्तू इथे उभी राहावी यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न आहेत। काल जिल्हाधिकाऱ्यांनी असं म्हटलं होतं की पेट्रोल आणि डिझेलचा कुठे तुटवडा होणार नाही, मात्र आज जर बघितलं तर अनेक पेट्रोल पंप बंद झाले आहेत जिल्ह्यातले आणि रांगा ज्या आहेत त्या दिसून येत आहेत। काय सांगाल? काय झालं आहे, मीडियाच्या काही रिपोर्ट्सवर लोक पॅनिक होतात। प्रत्येक पेट्रोल पंपची एक कपॅसिटी असते रोजची। त्या कपॅसिटीच्या बाहेर जर तुम्ही जाऊ शकत नाही तर त्या रांगा दिसणार तुम्हाला कुठे। मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो, काय झालं आहे, बातम्या बघून लोक पॅनिक होत आहेत आणि पॅनिकमुळे ज्याची 75% फुल आहे तो पण फुल करायला अजून चालू, म्हणून त्या रांगा आपल्याला दिसत आहेत। त्याच्यामध्ये पॅनिक व्हायचं काही कारण नाही। कुठेही शॉर्टेज आम्ही येऊ देणार नाही। आम्ही सातत्याने टचमध्ये आहे, प्रशासन सातत्याने टचमध्ये आहे। जे एजंट आहेत, प्रायव्हेट असतील, गव्हर्नमेंट असतील, त्या सगळ्यांशी आमचं बोलणं चालू आहे। कुठेही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शॉर्टेज येऊ